त्याला हे माहित नाही लाईट टिकेल का नाही टिकेल, त्याला हे माहित नाही साला हे पेरलेलं ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे, त्याला हे माहित नाही की त्याला याचा चांगला भाव मिळेल का नाही मिळेल, त्याला हे माहित नाही की गार पडेल का काय होईल, काहीच माहित नाही आणि तरी साला दरवर्षी पेरतो. याला म्हणतात पॉझिटिव्ह ऍटिट्यूड. आणि आपण हाय परीक्षा देऊ का आपण, मी पास बसू का, अरे तुम्ही पास बसू का, अरे आपल्याला मेहनत घ्यावी लागेल रे आधी रे. आपण जर नुसताच विचार करत राहिलो माझ्याकडून होईल का, आणि मग मी पास नाही झालो तर माझा बाप काय म्हणेल, माझं गाव काय म्हणेल, चुल्यात गेलं अख्ख गाव काय घेणं देणं आहे. तो भाऊजाचा सांगत होता ना, तोंडे मारणारे आपल्याकडे असे इथे बसलेले राहता काय असे ओट्यावट्यावर असाय पायसा, आणि एकच कार्यक्रम बघत राहायचं कोण येत आहो काय करस, हाऊ काय कलेक्टर होई चला दाऊ विभाग पास होय ना, आणि दिवसभर कार्यक्रम काय गप्पा मारणे, यानं काय जाय त्यानं काय जाय, अर तू ना देख रे भाऊ तू ना कसा ना ठिकाणा नाही बावड्या बरोबर शन भाऊ. तर या लोकांकडे लक्ष नाही द्यायचं बेटा. आज हा भाऊ कुठला, तो बोकर्दनचा जालन्याचा हो भाऊ सोलापूर, आणि त्यांचा सत्कार कुठे होतोय, काय संबंध, संबंध एकच खनखनीत यश खनखनीत बर माणूसच आहे, सगळे स्पेअरपार्ट सारखे आपले, एक बी स्पेअरपार्ट चेंज नाही, सगळे स्पेअरपार्ट तेच काम करतात, फक्त आपण विचार काय करतो आणि कसा हानतो म्हणजे कसं काम करतो याच्यावर सगळा गेम आहे. जरूर करा, पागल होऊन जा अभ्यासासाठी, पागल बिलकुल, काय जिकडचा तिकडचा विचार करायचा नाही. आणि पुन्हा तुम्हाला एक मी गोष्ट सांगतो, माझी स्वयंसेवी संस्था आहे, माझ्या संस्थेत एंट्रन्स असते परीक्षेला, मला त्याचा कार्यक्रम वेगळा येतो फार. मी तुम्हाला एक खूप महत्वाची गोष्ट सांगतो, बी प्रोफेशनल म्हणजे काय, अगदी क्वालिटीचं काम करा. मला सांगा दादा तुम्हाला पेरायचं असतं, माझं याचं दुकान आहे असं समजा तुम्ही बियाण्याचं, मी तुम्हाला सांगितलं ही जी पिशवी आहे या 1000 ची भारी क्वालिटी आहे, ही 700 ची जरा साधारण आहे, कोणती घ्या 1000 ची का हो, पण तुम्हाला अडचण आहे ना, तुम्हाला माहितीये सगळ्या शेतकऱ्यांना पेरणीच्या वेळेस अडचण राहते, पैसेच नसतात, कारण मालकतीचा विकलेला गेला असतो, ज्याचं त्याचं देणं घेऊन गेलेलं असतं, अशी उलगवणारे काही असले तर ते अजून संपलेलं असतं घरातलं, समजतंय, मग अडचण असते म्हणजे तो मग पेरत नाही का, पेरणी का बरं पेरणी करतो, अडचण आहे ना राहू द्या ना आजची या वर्षी काय का बरं पेरतो, हा अरे पेरलं नाही तो उगवणार नाही ना रे, बर ती जमीन अशी म्हणते का भाऊ पैसे नाही राहू द्या मग मी तरी बी उगवून येईल या वर्षी काही चिंता करू नको तू, असं नाही आहे, तुम्ही जे तुम्ही क्वालिटीचं पेराल तर क्वालिटीचं उगेल, तुम्ही साधारण पेराल तर काय उगवेल साधारण. तस तुम्हाला जर 25,000 रुपये महिन्याची नोकरी आजन्म जावई होऊन पाहिजे असेल शासनाची बरोबर, आपण गेल्यावर बी पैसे देतात अजून घरच्यांना एवढे दर महिन्याला 25 म्हणजे 2-3 लाख रुपये वर्षाचे असं वर्षानुवर्ष उत्पन्न पाहिजे, त्यासाठी काही पेरावं लागेल की नाही दादा, नाही आमचं तसं नाही आहे, पेरायचं काहीच नाही आहे, जेवढं जमेल तेवढं आम्ही आमचं आमचं करून देऊ, 50 उगवलं पाहिजे दन घ्यात एकदम, कसं होईल रे, उत्तम पुस्तक घेतले पाहिजे सरे, आपले दात कोरे धंदे पुस्तक बी जेरॉक्स मारतो, मी हिशोब काढलाय दादा जवळपास 50 लाख रुपये वर्ष आयुष्यभर भेटतात, 50 लाख उत्पन्न बर, नंतर पेरणी काय का, नंतर काही पेरणी केली तुम्ही, काहीच पेरणी नाहीये, फक्त उगवत राहतो नंतर, मग एकदा तर नीट पेरावं, चांगले पुस्तकं वाचा, चांगले पुस्तकं विकत घ्या, पिनं घ्या, नीट वया घ्या, बंगार 10-10 रुपयाच्या त्या किलोवरच्या घेऊ नका, दात कोरे धंदे थांबवा, कारण तुम्ही क्वालिटीचे इनपुट देणार नाही बेटा, क्वालिटीचं आउटपुट येणार नाही, उत्तम प्रकारचा कोर्स करा, तुम्हाला क्लरिकल करायचं असेल 3-4 महिन्याचा कोर्स आहे रे, 8-10 हजार रुपये राहून खाऊन फी असते. आम्ही जळगावला केंद्र का सुरू केलं माहितीये, पोरांना पूर्वी पुणे मुंबई जाताना यायचं, शेतकरी एवढा खर्च नाही करू शकत, याच्याकरता ती संस्था सुरू केली, अधिकारी व्हायचंय तर सगळे मिळून 20-25 हजार फी आहे, हे तुम्ही शहरात गेलं तर 50-70-80 हजार फी आहे,
तुम्ही थोडं बरं, ज्यांची मुळीच परिस्थिती नाही अशा 150-200 पोरांना फ्री एज्युकेशन आहे, म्हणजे राहणं खाणं आणि शिक्षण मोफत. 44,000 रुपये एका मुला मुलीवर आम्ही दरवर्षी खर्च करतो, असे 150-200 पोर. त्याच्यासाठी प्रवेश परीक्षा आहे, ती प्रवेश परीक्षा तरी द्या. आता ती डिसेंबर मध्ये होईल. म्हणजे काहीतरी धडपड करा. तुम्ही म्हणाल बसल्या जागीच आपलं काहीतरी होऊन जाणार आहे, ऐसा नाही होत आहे. आणि सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम आहे आपला, आपली 5वी ते 12वी मध्ये बोंब पडलेली नाही. अरे अभ्यासच केलेला नाहीये. ते गुरुजी बसले ते त्यांना विचारा, सर बसले परेशान आहे ते जुने लोक, नवीन पिढी पाहून की साले करता बिरता काय, दिवसभर मोबाईल मध्ये बोट चिडत राहा, अभ्यास बंद. आणि मग आपल्याला काय करावं लागतं, म्हणजे मी संशोधन सोप्या भाषेत सांगतो, जीवन आपल्या पोरांना उशीर का लागतो 2-3-4 वर्ष. तुला लागला, बाकीच्यांना लागतोय, त्याला 8 लागला, ते जाऊ दे. बाकीच्यांचं काय होतं, मानसिकता आणि बेसिक अभ्यास 12वी पर्यंतचा हा पाया मजबूत असतो एकदम, ठीक आहे. आणि नंतर काय करायचं असतं, फक्त पहिला मजला, दुसरा मजला आणि तिसरा मजला खलास कार्यक्रम, बरोबर. आपलं तसं नाही आहे. आपल्याला काय करावं लागतं, आपल्या पोरांना पहिलेच तो पाया एकदम कच्चा भरवलेला असतो, कच्चा. त्याचं काय करावं लागतं आधी, मग नाही पहिले खोदणं पडत ना ते बट्टा जेसीबी काढा बट्ट बाहेर. म्हणजे आधी जे चुकीचं झालंय सगळं ते पहिल्यांदा बाहेर काढा, त्याच्यानंतर बरोबर माल मसाला त्याच्यामध्ये टाका, मग पाणी मारा, ते पक्कवू द्या. आता याच्या नंतर आपण बेसिक लेवलला येतो, आता याच्यातच 8 महिने घुसतात. आणि त्याच्यानंतर पहिल्या मजल्याचं काम, आणि तोपर्यंत घरचे तर कुचकुच करायला लागतं. हा भो आठला टाईम, अरे का 5 दिवस होईल राहिला का नाही तू, तोपर्यंत तर झाले पिना मारायला सुरू करून देतात घरीला काही. बरं हे पोरं जेव्हा अभ्यास करतात, गावातले लोक त्याच्या बापाला पिना मारत राहत, अरे काय आपला सारखा ना काम शिकाय असं. मी सांगत तुला पैसा शिवाय होत नाही, इतके चाटा मारता काहीच माहित राहत नाही. पण दणकून आपल्या माणसाचा स्वभावच आहे, काहीच माहिती नसताना दणकून सांगणे बिलकुल की असंच शे. म्हणजे ज्याला माहिती आहे ना त्याला असं वाटायला लागून जात, साला आपलं चुकलंय काहीतरी. म्हणून 2 वर्ष काढा बेटा, 2 वर्ष पक्के काढले. रोज 2 तास कोर्स, 10 तास अभ्यास, 8 तास अभ्यास, 10 तास अभ्यास. तुम्ही 2 वर्षात कोणती पण परीक्षा पास होता. एक लक्षात ठेवा अजून, हा भाऊ असिस्टंट कमिशनर कलेक्टर झाला म्हणून लगेच आपल्याला आता कलेक्टरच व्हायचं आणि फक्त UPSC द्यायची, वेळ खाली यायचं काही द्यायचंच नाही असं घुसत्यांच्या डोक्यात. आज करायचं नाही. आपण जर पाया बरोबर नसेल तर आधी पाया खोदावा लागेल, पहिला मजला बांधावा लागेल, बेसिक पासून परीक्षा सुरू करा. तुम्हाला कोणी काही गायडन्स करू, मी सांगतो तसंच करा. डायरेक्ट UPSC म्हणजे 10वी 12वीला फेल किंवा ग्रॅज्युएशनला 42%, आणि आता UPSC शिवाय बोलणं नाही हो काम, असं करू नका. तो तसा कार्यक्रम नाहीये. तुम्ही अगोदर MPSC द्या, त्याच्यामध्ये दिवे लावा, म्हणजे तुमचा पाया पक्का होईल आणि नंतर तुम्ही पुढच्या परीक्षा द्या. समजतं बेटा? या पद्धतीने नक्की नक्की तुम्ही यशस्वी होऊ शकता. या कामासाठी आम्ही आता 11 खेडेगावांमध्ये, अंकुश ना अजिंक्य, आम्ही 11 खेडेगावांमध्ये ग्रामीण युवा प्रेरणा केंद्र सुरू केले, म्हणजे ग्रामीण ग्रंथालय आणि अभ्यास केंद्र. 3 खोल्या पाहिजे गावात. किती? 3 खोल्या. 1 खोली मुलींना अभ्यासाला, 1 खोली मुलांना अभ्यासाला आणि 1 खोलीमध्ये पुस्तकं ठेवलेली. 8वीपासून तर ग्रॅज्युएशन पर्यंत गावात जेवढे मुलं मुली असतात ते तिथे अभ्यासाला येतील आणि शिस्तीत येतील. प्रोफेशनल मॅनेजमेंट, तिथे एक माणूस आपला राहील, त्याला 5,000 रुपये महिना राहील. आणि हे पैसे कसे जमतात तुम्हाला सांगतो. ज्या गावात हे केंद्र येऊन गेलं ना, 10 वर्षात त्या गावाचं भवितव्य नाही बदललं ना, तर नावाला महाजन लावणार नाही. तुम्हाला सांगतो गावातल्या मुलांची समस्या काय सांगतो. 1 तर 100 पैकी 20 मुलांची जबरदस्त इच्छा असते अभ्यासाची, पण त्यांना घरात वातावरण नाही. घरामध्ये ते डबडं आणून ठेवलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यावर काहीतरी दिवसभर सुरू राहतं. घरातले बी कचकच कचकच नुसते भांडत राहतात, इकडून तिकडून गप्पा टप्पा, घरात वातावरण नाही.
बर चुकून वातावरण असलं तर किमान 6-8 तास लाईन नाही, लाईट जाते. जे अजून 30-40 मुलं असतात ना ते अभ्यासाच्या प्रवाहात येण्याची अशी शक्यता असते, पण त्यांना धक्का द्यायला कोणी नसतं आणि तसं वातावरण नसतं. बाकी 30-40% तर सोडून द्या तुम्ही. तर याच्यासाठी एक केंद्र की जिथे सकाळी व काय शेड्यूल असतं, जे काही असेल, 12 वाजेची शाळा कॉलेज आहे ना, सकाळी 7 वाजता आंग तोंड धुवून 7 ते 9 सगळ्या अभ्यासाला बसतील. आणि बसतील म्हणजे बसतील, आवाजच नाही काढायचा गावातून कोणी. जेवढे 8वी ते 12वीचे 8-7 एंट्री आणि डायरेक्ट कुलूप, तिथे एक चांगला बाबा बसलेला परमनंट, आणि 9 वाजता डायरेक्ट कुलूप उघडेल, मध्ये काहीच नाही. आणि असाच 2 तास अभ्यास संध्याकाळी. जी व्यक्ती शाळा कॉलेजला असताना रोज 4 तास अभ्यास करते ना, तिचं कल्याण झाल्याशिवाय राहतच नाही, मी तुम्हाला सांगतो. आणि आपल्याकडून हे काही होत नाही. पुन्हा या गावामध्ये तुमचं जे काही असेल, गाव जेवढं मोठं असेल, रीन भेटतो, निर्मा भेटत, पार्लेजी भेटत, CDB भेटते, पण पुस्तक नाही भेटत, सगळं भेटत. विमल बंद झाली आहे, भेटते. सगळं भेटत, पुस्तक नाही भेटत चालत. आणि ज्या गावात आणि ज्या घरात पुस्तक नाही ना, मग तो लिक्के देता मागेच पडणार आहे आयुष्यात, अजून फटके बसतील पुढे, बघा तू. आणि ज्या घरात पुस्तक येऊन गेलं, ज्या गावात पुस्तक येऊन गेलं ना, ते गाव पुढे जात. मग ते व्यवसायात असो का नोकरीत असो, व्यवसाय करायला पण वरचा मजला समृद्ध लागतो. आंधी बहिरी फटके मारण्याचा कार्यक्रम नाही तो, त्याला बी डोकं लागतं तेव्हा मोठे व्यवसाय होतात, मोठे उद्योग होतात. आणि इथे प्रेरणा येण्यासाठी ते पुस्तक वाचलं. हनुमंत गायकवाड नाव कोणी ऐकलंय? मी सांगतो, कोणीच ऐकलेलं नाही. कर बरोबर आहे की नाही? तुमच्यापैकी कोणाकोणाला वाचता येत? हात वर करा बरं. या इथे बसल्यापैकी किती लोकांना वाचता येत? जोड शब्द बी वाचतो का? मग पुरा हात वर कर ना भाऊ. असा हात म्हणजे काय? जोड शब्द नाही, कमल नमन कर. ओके, हात खाली कर. वाचता येत पण आपण वाचत नाही. हनुमान गायकवाडची माझी काही डायरेक्ट ओळख नाहीये, मी वाचलंय त्याच्या पुस्तक. काय करतो माहितीये का बाबा? सातारा जिल्ह्यातला पोरगा आहे, खेड्यातला, 2 एकर शेती त्याच्या बापाची आणि कुठेतरी छोटी नोकरी. ते पोरगा आता 45 वर्षाचं आहे आणि ते 60,000 लोकांना नोकरी दिली त्याने देशात. किती हजार? 60,000 लोक त्याच्याकडे काम करतात. आणि आपली काय सुरत? धंदा कराले पैसा लागस भाऊ, आमले कोण पैसा दी. आणि आव्हाना देवटा बाई, काय धंदा करी आहो, याले डोकाले काही खोराक नाही, कसना ना धंदा. आणि काय हे असे काबरा पिपाण्या वाजता आपल्या, माहिती का तुम्हाला? कारण जगच माहित नाही आपल्याला, आपण वाचतच नाही, आपण लोकांना भेटत नाही. त्या शैलेचं कौतुक का केलं माहितीये? अरे त्यांनी 4-5 लोक दाखवले गावाला, केवढा मोठा कार्यक्रम आहे. आपल्याला आपला मालेगाव तालुका म्हणजे लय भारी वाटत होत. मालेगाव कसा मा काही नाही हो, आवडा ठिपका बी नाही. सो वाचा. आणि म्हणून गावात ग्रंथालय आलं पाहिजे, गावात अभ्यास केंद्र आलं पाहिजे बॉस. आणि अशा अभ्यास केंद्रात आम्ही महिन्यातून एक व्यक्ती पाठवतो, अजून वेगवेगळ्या विषयावर गायडन्स. आम्ही या दिलीपला म्हणू की भाऊ तुझे 2 दिवस पाहिजे, तुला गाडी देऊ एक, आणि तू 7-8 केंद्रांना जाऊन नुसत्या गप्पा मारून या पोराशी. असे आमच्याकडे 100 लोक आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले, पण त्याच्यासाठी ते केंद्र असावं लागतं. या केंद्राला खर्च आहे 2 लाख रुपये. आमचा त्याच्यात रुपया खर्च नाही, आमचं घेणं पण नाही, आमचं देणं पण नाही. आम्ही आयुष्यभर ते केंद्र सांभाळण्याचं काम करू, एक पैसा नको आम्हाला. ते 2 लाख रुपये कुठून येतील? असा मी गावात विषय टाकला की सगळे लोक आता इथे उदाहरणार्थ कोण बसले? भुसे. सगळे लोक लगेच भुसेंकडे पाहणार, ठीक आहे. आणि मग कोणतरी मेंबर राहतो ग्रामपंचायत मध्ये, कोण निवडून आलाय आता, मग त्याकडे पाहतात. पुढारी मग कितला दिराय ना, आता देव्या सुरू आहे, गणपती सुरू आहे. हे असा तो कार्यक्रमच करत नाही आम्ही. गावातल्या प्रत्येक माणसाने पैसे द्यायचे, अन्न जरी द्यायचे, जा तिकडे, मला काय घेणं देणं आहे, मला नाही करायचं.